ग्रंथ मनाचे श्लोक क्रमांक 21. मना वासना चूक विगेर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला अत्यंत कळकळीनं श्री मनाला विनंती करतात की हे मना, या बाकीच्या गोष्टीत तू काही पडू नको. ही जर तुला एरझारा हा जन्म मृत्यूचा फेरा जर तुला चुकवायचा असेल तर भगवंताकडे लक्ष लाव. आणि त्याचप्रमाणे आपण जसं म्हणतो की दारा म्हणजे पत्नी आणि द्रव्य म्हणजे पैसा अडका, आणि मना कामना सांडेरे द्रव्यदारा, म्हणजे याचा अर्थ असा आहे की जी वासना म्हणजे वासना शब्दाचा अर्थ अत्यंत उत्कट अशा प्रकारची इच्छा. आणि प्रत्येक व्यक्तीला ही इच्छा असते. प्रत्येक जण जन्माला आल्यानंतर या चक्रिकापत्तीतच तो अडकतो. म्हणजे त्याचं जे असतं बालपण, त्याच्यानंतर असतं त्याचं वैवाहिक आयुष्य, त्याच्यानंतर असतं त्याचं नंतर पुढचा एक तिसरा टप्पा सुरू होतो ज्याला आपण सेकंड इनिंग म्हणतो. ही सेकंड इनिंग, आणि हे झाल्यानंतर पुन्हा तो संसारामध्ये तो चक्रच चालतो, अटकत चालतो. आणि हे मरताना सुद्धा त्याच्या मनामध्ये तीच वासना असते. आणि म्हणून वासनेच्या संख्येत जन्म घेणे लागे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा पुन्हा कोणती तरी एखादी तीव्र इच्छा मरताना त्याच्या मनामध्ये असते. आणि त्या इच्छेनुसार त्याला जेव्हा पुढचा जन्म मिळतो तेव्हा तो गर्भवासात जेव्हा असतो तेव्हा अत्यंत प्रकारचे नाना प्रकारचे यातना त्या गर्भामध्ये त्या बालकाला होतात. आणि म्हणून ते पुढच्या एका याच्यामध्ये असं सांगतात की मना यातना थोर हे गर्भवासी, अत्यंत यातना होतात. कितीही जरी थोर असला, कितीही जरी महापुरुष असला तरी हे सर्वजण त्या गर्भावस्थाच असती तशी ते. आणि त्याप्रमाणे मना सज्जना भेटवी राघवासी. आणि म्हणून शेवटी ते अशी प्रार्थना करतात की लवकरात लवकर आम्हाला त्या ईश्वराचं दर्शन किंवा किमान त्याची कृपा तरी प्राप्त व्हावी. आणि त्याच्या कृपेनं जास्तीत जास्त वेळ जो आहे आमचा सत्कर्मी लागावा. नेहमी आमच्याकडून सदाचरण घडावं. नेहमी त्या ईश्वराचं असलेलं नामस्मरण आमच्या मुखात यावं. कधीही असा एकही क्षण जाऊ नये की ज्या वेळेस आमच्या अंतःकरणात त्याच्या कृपेची कृतज्ञता असणार नाही. क्षणोक्षणी जे काही चाललंय रामराया त्याच्यात फक्त तुझीच कृपा आहे, हाच फक्त निश्चय आमच्या अंतःकरणात असावा. एवढी त्या ईश्वराचरणी प्रार्थना करून मी माझा आजचं हे अभ्यास संपवतो. जय जय रघुवीर समर्थ.